2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत। नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। खास ऑफर्स 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन। उपलब्ध मॉडेल्स सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्ही-स्ट्रॉम SX। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ। आराम करणार माझ्या एका मताने काय फरक पडणार? अरे ताई, बाबा बरोबर बोलतायत। उद्या आपल्या शाळेला पण सुट्टी, आपण पिकनिकला जाऊ ना। घरामध्ये बसून सुके मासे खातोस आणि देशाच्या लोकशाहीसाठी जर चुकीचा माणूस निवडून दिला तर त्या माशांचा बाजार पण तुझ्या आवाक्याच्या बाहेर जातील। काय ऐकू तुम्ही पण उमेदवारी लो हात जोडून गेलो म्हणे गाजा भाऊ आमकाच मत द्या। मी त्या लोय रस्ते कधी बांधलं तो राहता आणि निवडून होते मग रस्ते काय विमानतळ बांधतोय। अरे गावठ्या, उमेदवार कसा असा तो पहिला बघून मतदान कर ना। पैसे आणि दारूच्या बाटल्यावर विकत असेल तर तुमचे 5 वर्ष आता घर कसं लागत? बरोबर आहे तुझ्या, बरोबर आहे। मला देखील मन असा उन्हाळ मला खाल्ला तर माणूस उपाशी राहतो, तर आपण मतदान नाही केला तर आपल्या तक्रार करूचा अधिकार सुद्धा नाही। नमस्कार। आज या ठिकाणी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा ओरोस बुद्रुक नंबर 1 यांच्या वतीने मतदान जागृती अभियान अंतर्गत इथे जनजागृतीसाठी पथनाट्य सादर केलं गेलं। तर याच्यातून सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे की प्रत्येकाने आपलं मत हे वाया न घालवता जागे होऊन आपलं मतदान करायचं आहे आणि आपला हा देश घडवण्याच्या कामामध्ये आपला हातभार लावायचा आहे। आपलं मत प्रत्येक वेळी त्याचं मूल्य ओळखून द्यावं ही विनंती। प्राथमिक शाळा ओरोस बुद्रुक
या शाळेच्या विद्यार्थ्यांनी ओरोस शिवाजी चौकात एक पथनाट्य सादर केलेलं आहे आणि त्या पथनाट्याचं नाव आहे मतदार जागृती पथनाट्य. मतदारांना जागृती करण्यासाठी आम्ही हे पथनाट्य सादर केलेले आहे. मतदार एक मत काय देश घडवू शकत नाही अशी त्यांची जी धारणा आहे ती धारणा आम्ही हे करून त्यांना व्यवस्थित मतदान एका मताने सुद्धा देश घडू शकतो. देश मतदार म्हणजे मुख्यमंत्री बनू शकतो, पंतप्रधान बनू शकतो हे आपल्या मतदारांना सांगण्यासाठी आम्ही ही पथनाट्य आणि मतदार जागृती जी फेरी आयोजित केलेली आहे आणि तुमच्या एका मताने देश घडणार आणि तो देश घडवा अशी आम्ही या मतदारांना एक हे दिलेली आहे, संदेश दिलेला आहे. आणि या संदेश दिला आहे तो तुम्ही जागरूक व्हा मतदारांनो आणि सुजाण नागरिकालाच निवडून द्या अशी आमच्या शाळा पूर्ण प्राथमिक शाळा ओरोस बुद्रुक या विद्यार्थी आणि शिक्षक सगळ्या तर्फे एक तुम्हाला जाहीर आव्हान आहे. धन्यवाद.